तर आता तुम्ही बघू शकता आम्ही ते असं गोल गोल फिरून असं लायटर चालू करून आता व्हिडिओ काढणार आहोत. तिकडे दाखवा रे काय हे जाडजूड कॅमेरा तर तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात इथे शूट चालू होणार आहे. तर रेडी व्हा. मेरी शक्ल दे ये गोट क्या है मेरी पकड़ देख कल से बकचोदी नहीं करी मेरी स्ट्रगल देख लास्ट टाइम मैं रोया हंसी के आंसू थे सैड गाने गाऊंगा भैंचो मेरी शक्ल देख ये गोट क्या है मेरी पकड़ देख कल से बकचोदी नहीं करी मेरी स्ट्रगल देख